ಸನ್ಮಾನ್ಯ ಬಂಧು ಆಣಿ ಭಗಿನಿಯನ್ನು ಆಪ್ನ ಸರ್ವಾಂಚೆ ಮೀ ಮನಪೂರ್ವಕ ಹಾರ್ದಿಕ ಸ್ವಾಗತ ಕರ್ತು ದೇಖಣೆತಿ ಹಾತ್ ಜನಾ ನಿರ್ಮಿತಿಚಿ ಡೋಳೆ ಮಂಗಲಾನೆ ಗಂಧಲೇಲೆ ಸುಂದರಾಚೆ ಸೋಳೆ ಕವಿವರ್ಯ ಬಾಭ ಬೋರ್ಕರ್ ಯಾನಿ ವರ್ಣನ ಕೆಲ್ಯಾಪ್ರಮಾಣೆ ನಿರ್ಮಿತಿಚೆ ಡೋಳೆ ಅಸ್ನಾರ್ಯಾಂಚಾ ಆಜ್ ಎಥೆ ಸತ್ಕಾರ ಹೋತ ಆಹೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಾಚೆ ಲೋಕಮತ್ ಯಾ ಸುಂದರ ಸೋಳ್ಯಾಚ್ಯಾ ನಿಮಿತ್ತಾನೆ ಎಥೆ ಏಕತ್ರ ಆಲೆಲೆ ಆಯ್ತ್ ಲೋಕಸೇವಾ ಸಮಾಜಸೇವಾ ವೈದ್ಯಕೀಯ ಶಿಕ್ಷಣ ನಾಟಕ ರಾಜಕಾರಣ ಪ್ರಶಾಸನ ಪರ್ಫಾರ್ಮಿಂಗ್ ಆರ್ಟ್ಸ್ ಉದ್ಯೋಗ ಚಿತ್ರಪಟ ಕ್ರೀಡಾ ಆಣಿ CSR ಅಶಾ ವಿವಿಧ ಕ್ಷೇತ್ರಮಧ್ಯೆ ಪ್ರತಿಕೂಲ ಪರಿಸ್ಥಿತಿಶಿ ಝಗಡತ್ ಯಶಾಚಿ ಶಿಖರೆ ಪಾದಕ್ರಾತ್ ಕರುನ್ ಅವಘ್ಯ ವಿಶ್ವ ಮುಟಿತ್ ಘೇಣಾರ್ಯಾ ದಿಗ್ಗಜ ಮಹಾರತ್ನಾಂಚಾ ಗೌರವ ಲೋಕಮತ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಿಯನ್ ಆಫ್ ದಿ ಇಯರ್ ಅವಾರ್ಡ್ ಯಾ ಪುರಸ್ಕಾರಾನೆ ಆಜ್ ಹೋಣಾರ್ ಆಹೆ ತಸೆಚ ಅಪ್ಪಾಸಾಹೇಬ್ ಧರ್ಮಾಧಿಕಾರಿ ಯಾನ್ನ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಕ್ಷೇತ್ರಾತಿಲ್ ಅಲೌಕಿಕ ಯೋಗದಾನಬದ್ದಲ್ ಸಮಾಜ ಭೂಷಣ ಜೀವನ ಗೌರವ ಪುರಸ್ಕಾರ ದೇವನ್ ಆಪಣ ಸನ್ಮಾನಿತ ಕರ್ಣಾರ ಆಹೋತ್ ತ್ಯಾಸ್ ಪ್ರಮಾಣೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಾಚೆ ಅಂತಾರಾಷ್ಟ್ರೀಯ ಖ್ಯಾತಿಚೆ ಶಿಲ್ಪಕಾರ ಪದ್ಮವಿಭೂಷಣ ರಾಮ್ ಸುತಾರ್ ಜ್ಯಾನಿ ಸ್ಟ್ಯಾಚ್ಯೂ ಆಫ್ ಯೂನಿಟಿ ಜಗತ್ತೇ ಸರ್ವಾತ್ ಉಂಚ ಸರ್ದಾರ್ ವಲ್ಲಭಭಾಯಿ ಪಟೇಲ್ ಯಾಂಚಾ ನುಕ್ತಾ ಸ್ಟ್ಯಾಚ್ಯೂ ಅಹಮದಾಬಾದ್ ಎಥೆ ಬನವಿಲೇಲ ಆಹೆ ತ್ಯಾಸ್ ಪ್ರಮಾಣೆ ರಾಷ್ಟ್ರಾಚ ಭೂಷಣ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ್ ಯಾಂಚಾ ಭವ್ಯ ಸ್ಟ್ಯಾಚ್ಯೂ ಸುದ್ಧಾ ಅರಬಿ ಸಮುದ್ರಮಧ್ಯೆ ಕರ್ಣಾಚ ಕಾಮ ಸುದ್ಧಾ ತೇನಿ ಆಪಲ್ಯ ಹಾತಮಧ್ಯೆ ಘೆತ್ಲೇಲ ಆಹೆ ಅಶಾ ಪ್ರಕಾರೆ ವೇಗವೇಗಳ್ಯಾ ಕ್ಷೇತ್ರಮಧ್ಯೆ ಜ್ಯಾನಿ ಅತುಲನೀಯ ಕಾಮಗಿರಿ ಕೆಲೇಲಿ ಆಹೆ ಅಶಾ ಸರ್ವ ದಿಗ್ಗಜಾಂಚ ಆಮಿ ಆಜ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಿಯನ್ ಆಫ್ ದಿ ಇಯರ್ ಅವಾರ್ಡ್ ಯಾ ಸನ್ಮಾನಾನೆ ತನ್ನ ಸನ್ಮಾನಿತ ಕರುನ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಲಾ ಸನ್ಮಾನಿತ ಕರ್ಣಾರ ಆಹೋತ್ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರಾಚ್ಯಾ ಜಡಣಘಡಣೀತ ಮಹತ್ವಾಚ ವಾಟಾ ಅಸ್ನಾರಿ ಆಪಣ ಸರ್ವ ಮಂಡಳಿ ಇಥೆ ಉಪಸ್ಥಿತ ಆಹಾತ್ ಥೋಡ್ಯಾಚ ವೇಳಾತ್ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಜಿ ಆಣಿ ಉದ್ಧವ್ ಠಾಕ್ರೆ ಜಿ ಸಪರಿವಾರ ಇಥೆ ಉಪಸ್ಥಿತ ಹೋಣಾರ ಆಹೆ ಯುತಿಮಧ್ಯೆ ಮಲೋಮಿಲನ ಝಾಲ್ಯಾನಂತರ ತ್ಯಾಂಚಾ ಹಾ ಪಹಿಲಾಚ ಜಾಹೀರ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಲೋಕಮತ್ಚ್ಯಾ ಸಾಕ್ಷಿನೇ ಹೋಣಾರ ಆಹೆ ಲೋಕಮತ್ನೆ ನೇಹಮೀ ಜೋಡಣ್ಯಾಚ ಕಾಮ ಕೆಲೇಲ ಆಹೆ ಮಗ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶಚೆ ದಿಗ್ವಿಜಯ ಸಿಂಗ್ ಆಣಿ ಶಿವರಾಜ್ ಸಿಂಗ್ ಚೌಹಾಣ್ ಅಸೋ ತೆ ಸುದ್ಧಾ 15 ವರ್ಷಾನಂತರ ಏಕಾಚ ವೇಳಿ ಸ್ಟೇಜ್ವರ ಆಲೆ ಹೋತೆ ತೆಹೀ ಲೋಕಮತ್ಚ್ಯಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮಮಧ್ಯೆ ಭೋಪಾಳಮಧ್ಯೆ ತರ್ ದಿಲ್ಲಿಮಧ್ಯೆ ಭಾರತ ರತ್ನ ಅಟಲ್ ಬಿಹಾರಿ ವಾಜಪೇಯಿ ಜಿ ಆಣಿ ನರಸಿಂಗ್ ರಾವ್ ಜಿ ತ್ಯಾವೇಳೆಚೆ ಪಂತಪ್ರಧಾನ ಹೆ ಸುದ್ಧಾ ಲೋಕಮತ್ಚ್ಯಾ ವ್ಯಾಸಪೀಠಾವರ ಪಹಿಲಂದಾಜ್ ಏಕಾ ಠಿಕಾಣಿ ಆಲೆಲೆ ಹೋತೆ ಲೋಕಮತ್ನಿ ನೇಹಮೀ ದೇಶ ಜೋಡಣ್ಯಾಚ ವಿಚಾರಾನಿ ಜೋಡಣ್ಯಾಚ ಮನ ಜೋಡಣ್ಯಾಚ ಕಾಮ ಕೆಲೇಲ ಆಹೆ ಲೋಕಮತ್ನೆ ನೇಹಮೀಚ ವಿಚಾರಾಚಾ ಜಾಗರ ಕರ್ತಾನ ತ್ಯಾಲಾ ಕೃತಿಶೀಲತೆಚಿ ಜೋಡ್ ದಿಲಿ ಆಹೆ ಸತ್ಕರ್ಮೀ ವಿಚಾರಾಚ್ಯ ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಚಾ ಜಾಗರ ವಾವಾ ಆಣಿ ಉದ್ಯಾಚೆ ಭವಿಷ್ಯ ಘಡವಿಣಾರ್ಯಾನ್ನ ನವ್ಯಾ ಪಿಢಿಲಾ ಪ್ರೇರಣಾ ಮಿಳಾವಿ ಪ್ರೋತ್ಸಾಹನ ಮಿಳಾವೆ
हा ध्यास घेतला. दिल्लीमध्ये खासदारांचा गौरव करत असतानाच गावामध्ये काम करणाऱ्या सरपंचांनाही आम्ही विसरलो नाही. मग तो सरपंचांचा गौरवाचा सोहळा असेल, विधिमंडळ पुरस्कार असेल, किंवा खासदारांच्या गौरवाचा संसदरत्न पुरस्कार असेल, ही सर्व प्रक्रिया आम्ही लोकशाही मजबूत करण्यासाठी सरपंच ते संसद असे पुरस्कार जाहीर केलेले आहेत. जबाबदारीची अधिक जाणीव व्हावी आणि नवीन पिढीला प्रेरणा मिळावी ही भूमिका आम्ही या देशाचे स्वतंत्र संग्राम सेनानी, लोकमतचे संस्थापक संपादक, स्वतंत्र सेनानी श्री जवाहरलालजी दर्डा बाबूजींकडून आम्ही घेतलेली आहे. स्त्री शक्तीचा जागर व्हावा आणि समाजामध्ये जो सर्वात महत्त्वाचा अंग आहे स्त्री अंग, त्याला आपल्या हक्काचं व्यासपीठ मिळावं म्हणून लोकमतने लोकमत सखी मंचची स्थापना केली. आणि मला आपल्याला सांगताना मनापासून आनंद होत आहे, अभिमान वाटतो आहे की 3 लाखाहून अधिक महिला या राज्यामध्ये त्याच्या सदस्य आहेत आणि ही देशामधली सर्वात महत्त्वाची महिलांची ही संस्था आहे. तीचा गणपती, गणपती बसवण्याचा मान फक्त पुरुषांचा आहे असं मानला जात होता, परंतु ज्या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी गणपतीची स्थापना केली होती त्या समाज प्रबोधनाच्या उद्देशाने तीच्या गणपतीची त्याच पुण्यामधून सुरुवात करून पूजेपासून तर पौर्वत्यापर्यंत हे काम स्त्री करू शकते हे स्त्रीच्या गणपतीने दाखवून दिलेलं आहे आणि सतत गेल्या 3 वर्षापासून पुण्यामध्ये होत आहे. सूरज्योत्सना अवॉर्डच्या माध्यमातून या देशामधील विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संगीतांना आणि त्यामध्ये काम करणाऱ्या नवीन पिढीला प्रोत्साहन मिळावं म्हणून लोकमत सतत धडपत आहे आणि सूरज्योत्सना अवॉर्डच्या माध्यमातून त्यांना आम्ही शोधून त्यांना पुरस्कार करीत आहोत. अवॉर्ड यासारख्या अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून विचारांच्या अभिव्यक्तीला व्यासपीठ दिल्या जाते. नाविन्याचा ध्यास घेऊन मळलेली वाट सोडून वाटचाल करण्याची प्रेरणा मिळावी हाच या सगळ्या उपक्रमाच्या मागचा आमचा हेतू आहे. आज आपणा सर्वांना सांगण्यास मला आनंद होतो की देशातील पहिल्या क्रमांकाचे मराठी दैनिक आहे आणि देशाच्या राजधानी दिल्लीमधून सुद्धा सुरुवात करून त्यांनी तिथेसुद्धा खपामध्ये 1 क्रमांक मिळवलेला आहे हा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने साक्ष झालेला आहे. नव्या बदलाची सुरुवात लोकमतने स्वतःपासून केलेली आहे. लोकमत हे एकमात्र जगातील वृत्तपत्र आहे ज्यांनी स्वतः पर्यावरणाचा पुरस्कार करत सौर ऊर्जावर छपाई सुरू केलेली आहे. एकमात्र वृत्तपत्र जगामधलं आहे की जे सौर ऊर्जेवर छपाई होते याची आणि पर्यावरणाला पूरक आणि पोषक असा निर्णय आम्ही जाणीवपूर्वक घेतलेला आहे. महाराष्ट्रियन ऑफ द इयर पुरस्काराची आगामी भूमिका कृतज्ञतेची आहे, सामाजिक बांधिलकीची आहे. महाराष्ट्राच्या जडगड्डीत महत्त्वाचा सहभाग असलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव होत आहे. विविध 16 क्षेत्रातील संभाव्य नामांकनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील कृतित्ववान व्यक्तींचा नावाची शिफारस लोकमतच्या सर्व आवृत्तीतील संपादकांनी केलेली आहे. समाजावरील प्रभाव, कामाची स्वीकार्य उपयोगिता, कामातील वेगळेपणा आणि नवोन्मेष प्रतिकूल परिस्थितीतून संधी शोधण्याची तसेच आव्हानात मात करण्याची सिद्ध केलेली क्षमता या स्पष्ट मापदंडावर आधारे वरिष्ठ संपादकाच्या समूहाकडून प्रत्येक क्षेत्रातील 5 नावाची शिफारस होते. पसंती नोंदवण्यासाठी लोकमतच्या वेबसाईटवर अनेक केंद्रावरून प्रत्यक्ष मतदानाची सोय होते. मान्यवर ज्युरी त्यावर अंतिम शिक्का मोर्तब करते. आपल्याला आश्चर्य होईल की एक एक
नॉमिनीसाठी लाख लाख लोकांनी मतदान केलेलं आहे हे यावरून किती लोकांचं सहभाग आहे आपल्या लक्षात येईल. मान्यवरांच्या कर्तृत्वातून प्रेरणा इतरांनाही प्रेरणा मिळावी हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. या सोहळ्याच्या निमित्तातून निश्चित मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या प्रगतीची वाट आणखी प्रशस्त होईल आणि महाराष्ट्र अधिक मजबूत होईल. आपणा सर्व मान्यवरांचे पुनश्च स्वागत करतो आणि इथे उपस्थित आपण झाल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो. जय हिंद.